नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे शेगलाची भाजी। तर चला मग सुरुवात करूया। भाजीसाठी लागणारा साहित्य: शेगलाची पाना, हिरवी मिरची, ओला खोबरा, मीठ, कांदो आणि तेल। आता आपण भाजी साफ करून घेऊया। भाजी साफ करून झाली। आता धुवूसाठी पाणी ओतून ठेवूया। आता आपण कांदो कापून घेऊया। कांदो कापून झालो। आता आपण मिरची कापूया। आता आपण भाजी बनवून घेऊया। तवा गरम झालो। आता आपण त्याच्यावर भाजी टाकून घेऊया। भाजी टाकून झाली। आता त्याच्यात हिरवी मिरची टाकायची आणि चवीपुरता मीठ आणि मशी परतून घ्यायची। ही बघा भाजी आता अशी आळली ना, मग त्याच्यात कांदो टाकून घ्यायचो। ही बघा आता अशी वाफ येता ना, या वाफेनच कांदो शिजन येतो। कांदो शिजलो। आता आपण भाजी परतून घेऊया। भाजी सुका नेली ही बघा ती। आता त्याच्यात आपण तेल टाकूया। मग परत अशी परतून घ्यायची। आता आपण खोबरा टाकूया। आता भाजी तयार झाली आणि काढून घेऊया। शेगलाची भाजी मी बनवलंय, तशी तुम्ही पण बनवून बघा आणि ती चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागते ती कमेंट करून सांगा। आणि अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।